नमस्कार, मी सुमित्रा जोशी। माझी स्वतःचीच एक कविता वाचते। नियती। घडणारं सारं विधिलिखित असतं, घडणारं सारं विधिलिखित असतं। जे घडेल ते फक्त स्वीकारायचं असतं। कधी काय घडायचं ते ठरलेलं असतं, कधी काय घडायचं ते ठरलेलं असतं। तुम्हा आम्हाला सारं अज्ञात असतं। वेडमन अज्ञाताच्या मागावर असतं, वेडमन अज्ञाताच्या मागावर असतं। पण नियतीचं सार गुपित असतं, पण नियतीचं सार गुपित असतं। वेडमन दुसऱ्यांना बोचकारीत असतं, उणी धुणी काढत हिंडत असतं। वेडमन दुसऱ्यांना बोचकारीत असतं, उणी धुणी काढत हिंडत असतं। शेजाऱ्या पाजाऱ्यांना जाणून घेत असतं, शेजाऱ्या पाजाऱ्यांना जाणून घेत असतं। समजत नाही अज्ञानातच खरं सुख असतं, समजत नाही अज्ञानातच खरं सुख असतं। उण्यात उण्यात रमणं हे तात्पुरतं असतं, उण्यात उण्यात रमणं हे तात्पुरतं असतं। दुसऱ्याच्या आनंदातच खरं सुख असतं, दुसऱ्याच्या आनंदातच खरं सुख असतं। परोपकारातच मोठं समाधान असतं, परोपकारातच मोठं समाधान असतं। कारण आयुष्य नेहमीच क्षणभंगूर असतं, आयुष्य नेहमीच क्षणभंगूर असतं। घडणारं सारं विधिलिखित असतं। धन्यवाद। मी माधुरी गलगले मराठी भाषा दिनाचे औचित्य साधून आपल्यापुढे मंगेश पाडगावकर यांची कविता सादर करत आहे। आयुष्य हे विद्यार्थ्याच्या वहीतील पान असतं, रिकामं तर रिकामं, लिहिलं तर छान असतं। शेवटचं पान मृत्यू आणि पहिलं पान जन्म असतं। मधली पाने आपणच भरायची, कारण ते आपलंच कर्म असतं। होणाऱ्या चुकांना टाळायचं असतं, कुठलंच पान कधी गाळायचं नसतं। चूक झाली तरी फाडून फेकायचं नसतं, कारण त्यातूनच आपल्याला पुढे शिकायचं असतं। नाती जपण्यात मजा आहे, बंध आयुष्याचे विणण्यात मजा आहे। जुळलेले सूर गाण्यात मजा आहे, येताना एकटे असलो तरी सर्वांचे होऊन जाण्यात मजा आहे। नशीब कोणी दुसरं लिहित नसतं, आपलं नशीब आपल्या हाती असतं। येताना काही आणायचं नसतं, जाताना काही न्यायचं नसतं। मग हे आयुष्य तरी कोणासाठी जगायचं असतं? याच प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी जन्माला यायचं असतं। आहात तुम्ही सावरायला म्हणून पडायला आवडते, आहात तुम्ही हसवायला म्हणून रडायला आवडते, आहात तुम्ही समजवायला म्हणून चुकायला आवडते। माझ्या आयुष्यात आहेत तुमच्यासारखे सगळे म्हणून मला जगायला आवडते। धन्यवाद। नमस्कार, मी सीए गंधाली वैद्य। आज मराठी भाषा गौरव दिनानिमित्त मी आपल्यासमोर माझी एक स्वरचित कविता सादर करणार आहे। श्रीकृष्ण कृपेने श्रीकृष्ण जन्मावरती स्फुरलेलं हे एक काव्य। श्रावणात वद्य पक्षी अष्टमी तिथी, लख लख त्या चपलेसह मेघ गर्जती। मथुरेच्या कारागृही कंस काळ प्रकटला, कृष्ण जन्मला ग सखे, कृष्ण जन्मला। पान्हावुनी तोषली माय देवकी, तृप्तनयनी साठवे छबी गोजिरी। मुग्धमाय जो जविते बाळ सानुला, कृष्ण जन्मला ग आज, कृष्ण जन्मला। दुथडी भरुनी ओसंडे माय यमुना, आतुर मनी उभी जणू कृष्ण दर्शना। लागताच पाय जळी प्रवाह मोकळा, कृष्ण जन्मला ग आज, कृष्ण जन्मला। नंदा घरी खेळ करी बाळ चिमुकले, बाळमुखी माते ब्रह्मांड दाविले। यशोदेस काय वर्णू हर्ष जाहला, कृष्ण जन्मला ग आज, कृष्ण जन्मला। माथ्यावरी मोर मुकुट कानी कुंडले, ऐकोनिया वेणुनाद चित्त हरपले। वृंदावनी आज रम्य रास रंगला,
कृष्ण जन्मला ग आज कृष्ण जन्मला, कृष्ण जन्मला ग आज कृष्ण जन्मला. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्रीकृष्ण शरणम. नमस्कार, मी सरिता राजेंद्र भावे. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त मी माझी एक कविता सादर करते आहे. सरले वय आता न उरले काम, सरले वय आता न उरले काम. श्रीराम जय राम जय जय राम. मज खुणावतो तो पूर्णविराम. श्रीराम जय राम जय जय राम. किती थोर भाग्य नर जन्म मिळे, पण काय करावे ते न कळे. किती जलद गतीने काळ पळे, जे मिळते त्यातच असतो राम. श्रीराम जय राम जय जय राम. मज खुणावतो तो पूर्णविराम. श्रीराम जय राम जय जय राम. शब्द असती त्या म्हणती अक्षर, शब्द असती त्या म्हणती अक्षर. व्यक्त करीती हे जीवन नश्वर. वाणी ही अपुरी त्या समोर, घ्यावे केवळ एकच नाम. श्रीराम जय राम जय जय राम. मज खुणावतो तो पूर्णविराम. श्रीराम जय राम जय जय राम. विराम केवळ टिंबच साधा, विराम केवळ टिंबच साधा. ऱ्हस्व दीर्घ बहिणींचा दादा, जिथे ठेविला वळवी शब्दा. अंतारंभी त्याचे काम, मज खुणावतो तो पूर्णविराम. श्रीराम जय राम जय जय राम. टिंब असुनी मनसोक्त विहरतो, टिंब असुनी मनसोक्त विहरतो. शब्दाशयतो सहज बदलतो, जेथे पडतो शब्द बहरतो. तरीही तो राही निष्काम, मज खुणावतो तो पूर्णविराम. श्रीराम जय राम जय जय राम. सरले वय आता न उरले काम. श्रीराम जय राम जय जय राम. मज खुणावतो तो पूर्णविराम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. नमस्कार. नाटक फसते त्याची कविता. कवी मंगेश पाडगावकर. भाजलेल्या वांग्याचे भरीत स्वयंपाकघरात आई होती करत, भाजलेल्या वांग्याचे भरीत स्वयंपाकघरात आई होती करत. लंगडत लंगडत मी तिथे गेलो, लंगडत लंगडत मी तिथे गेलो. रडत म्हणालो आई मी मेलो, रडत म्हणालो आई मी मेलो. माझ्याकडे बघून आई हसली, माझ्याकडे बघून आई हसली. मला वाटलं चांगलीच फसली, मला वाटलं चांगलीच फसली. मी म्हणालो थुंकी दाबून ओठात, मी म्हणालो थुंकी दाबून ओठात. आई मला कळ येते पोटात, आई मला कळ येते पोटात. उठल्यापासून गेलो 5 वेळा, उठल्यापासून गेलो 5 वेळा, तरी सुद्धा थांबल्या नाही त्या कळा. फारच म्हणजे फारच दुखते डोके, फारच म्हणजे फारच दुखते डोके. जसे डोक्यात हातोड्याचे ठोके, जसे डोक्यात हातोड्याचे ठोके. चक्कर येते सुजलाय गळा, चक्कर येते सुजलाय गळा. आज वर्गात दिसणार नाही फळा, आज वर्गात दिसणार नाही फळा. चालवत नाही असं पायात येतो ठणका, चालवत नाही असं पायात येतो ठणका. मोडलाय वाटतं पाठीचा मणका, मोडलाय वाटतं पाठीचा मणका. आई म्हणाली, आई म्हणाली अरे रे फारच वाईट झालं रे, एक मात्र तुझ्या लक्षात नाही आलं. आई म्हणाली अरे रे फारच वाईट झालं, एक मात्र तुझ्या लक्षात नाही आलं. आज आहे रविवार, आज नाही शाळा. सोमवारचं नाटक चुकून आज केलंस रे बाळा, सोमवारचं नाटक चुकून आज केलंस बाळा. कळा थांबण्यासाठी थोडं कडू औषध देते, कळा थांबण्यासाठी थोडं कडू औषध देते. भरीत करून झालं की चांगलाच अभ्यास घेते, भरीत करून झालं की चांगलाच अभ्यास घेते. धन्यवाद. नमस्कार, मी राजेंद्र भावे. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त मी माझी स्वरचित कविता माझ्या कवितेच्या गावी ही सादर करतो आहे. माझ्या कवितेच्या गावी मला काय काय सुचलं, काय काय दिसलं हे मी कवितेच्या माध्यमातून व्यक्त होत जातो आहे. माझ्या कवितेच्या गावी जावे वाटे मनातून, घराघरात राहण्या घरात आला मी होऊन. सुविचारांच्या भुवरी केली अक्षर पेरणी, त्याला श्रमाचा नांगर अन भावार्थाचे पाणी. माझ्या कवितेच्या गावी मायभूमी मनोहर, क्रांती विजय अंकुरली झाले क्रांतीवीर थोर.
माझ्या कवितेच्या गावी दिसे अक्षरांचे घर, देता भक्तीचे लिंपण त्याचे झाले हो मंदिर. माझ्या कवितेच्या गावी मेघ शब्दांचे बरसे, रेष विजेसी त्यावर वर्षा विलास विलसे. माझ्या कवितेच्या गावी आहे काव्य सरोवर, भावतरंग नेतील माझी मनोनौका पार. माझ्या कवितेच्या गावी शब्द विहंग उडती, हंस भावार्थाचे मंद उपवनी विहरती. माझ्या कवितेच्या गावी वाजे मेघांचा मृदंग, भक्ती मंदिर प्रांगणी नादे वर्षा सुररंग. गावी पर्जन्य मंदिरी शंख वाजतो मेघांचा, घंटा नादात विजेच्या अभिषेक हो शिवाचा. माझ्या कवितेच्या गावी वारा वाहे नभांतरी, वेणू वाजते वनात प्रीत फुलते अंतरी. माझ्या कवितेच्या गावी घर सुंदर शब्दांचे, सुविचारांची कवाडे रोप भाव तुळशीचे. माझ्या कवितेच्या गावी रम्य महाल वाक्यांचा, रंग भिंतीला काव्याचा अनपाया आशयाचा. माझ्या कवितेच्या गावी अक्षरांचे निकेतन, होई अमृत स्पर्शाने त्याचे पसाय दान. माझ्या कवितेच्या गावी बीजाक्षर मी पेरिले, घाली अमृत वाल्मिकी रामायण ते निर्मिले. माझ्या कवितेच्या गावी बीजाक्षरे मी पेरिली, घाली ज्ञानदेव नीर ज्ञानेश्वरी अंकुरली. माझ्या कवितेच्या गावी रणभूमी ही विशाल, व्यासमुनींनी बांधला महाभारत महाल. माझ्या कवितेच्या गावी आहे पावसाचे घर, आत ओले त्या विजेचे रम्य लावण्य सुंदर. माझ्या कवितेच्या गावी आहे वरुणाची शाळा, इंद्रधनुच्या खळूने रंगे आभाळाचा फळा. माझ्या कवितेच्या गावी आहे संतांचे माहेर, गोड अभंग स्वराने निनादते ते मंदिर. हाती विजेचे लेखणी अन पावसाची शाई, पुढे कागद धरेचा त्यात शब्द दिसे आई. नमस्कार, मी सरिता देशपांडे. आपल्या इथे ज्यावेळेला श्री काशी विश्वेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार झाला होता त्यावेळेस पंतप्रधान मोदीजींनी सर्व कामगारांवर मानाने त्यांना एकत्रित बसवून त्यांच्यावर फुलांचा वर्षाव केला होता. तेव्हा ते मोदीजी करत नसून साक्षात महादेवच तिथे अवतरून पुष्पवृष्टी करीत आहेत असा भास होत होता. त्यावेळेला एक काव्य स्फुरलं, ते मी आपणापुढे सादर करू इच्छिते. हे परमदयाळू विश्वेश्वरा, गंगा तटविहारा जटाधरा. हे परमदयाळू विश्वेश्वरा, गंगा तटविहारा जटाधरा. किती माया करीसी या जना, तुझ्याच कृपेने सत्कार्य घडते भक्ता करा. तरी तू त्याची झोळी भरीसी जन्मजन्मांतरा. कळो तुझे प्रेम ह्या अजाण लेकरा, फुटू दे त्याच्या अंतरीचा प्रेम जरा. खांडीसी तू धान्य जनाबाईच्या घरा, बरीसी तू घागर घागर एकनाथाच्या विहिरा. युगे युगे वाट पाहासी पुंडलिकाच्या विटेवरा, किती कष्टसी तू विश्वंभरा. उघडव जनांच्या अंतचक्षूच्या झापडा, पोहू दे अखिल विश्वाला शाश्वताच्या सागरा. नमस्कार, मी सई देशपांडे. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त माझी स्वतःची रचलेली एक कविता सादर करू इच्छिते. कविता हा आपल्या मातृभाषेतला आणि आपल्या मराठी साहित्यातला असा एक प्रकार आहे की जो आपल्या भाषेचा प्राणही आहे आणि जो आपल्या भाषेचा गौरवही आहे. तर असाच आपल्या भाषेचा गौरव आणि प्राण असलेला कविता हा प्रकार मी कवितेवर कविता करून साजरा करू इच्छिते. आणि याच निमित्ताने आपल्या मातृभाषेला मानवंदना देऊन नमन करू इच्छिते. माझ्या कवितेचं शीर्षक आहे अर्थात कविता. सागरापरी शांत अशा अंतरंगात जिने तरंगांपरी उच्छाद मांडला ती कविता. डोळ्यांना जे दिसलं ते तर फक्त आयुष्य, प्रत्यक्षात जे घडलं ती कविता. ज्याला कायम रोखून धरलं तो श्वास, ज्याला कायम रोखून धरलं तो श्वास, पण जिने अचानक येऊन मिठी मारली ती कविता. जी इथवर आली मज भेटून गेली ती सांज, जी इथवर आली मज भेटून गेली ती सांज, पण जिने आल्यासारखं केवळ भासवलं ती कविता. विभावरीचं ते विलक्षण रिक्त सौंदर्य
विभावरीचं ते विलक्षण रिक्त सौंदर्य, त्यावर काजळ रेषा जिने ओढली ती कविता. निर्भीड प्रकाशाने मग ती रेष हलकी पुसत मनाला हर्षून गेली ती पहाट, नकळत स्पर्शून गेली ती कविता. धन्यवाद. नमस्कार, मी अशोक पुसाळकर. कविवर्य वसंत बापट यांची कविता मी वाचून दाखवणार आहे. भव्य हिमालय तुमचा अमुचा, केवळ माझा सह्यकडा, गौरी शंकर उभ्या जगाचा, मनात पूजिन रायगडा. तुमच्या अमुच्या गंगा यमुना, केवळ माझी भिवरथडी, प्यार मला हे कभिन्न कातड, प्यार मला छाती निधडी. मधुगुंजन लख लाभ तुम्हाला, मधुगुंजन लख लाभ तुम्हाला, बोल रांगडा प्यार मला. ख्रिस्त बुद्ध विश्वाचे शास्ते, तुकयाचा आधार मला. दिग तुमचे स्वर्गही साथी, इथली चुंबिन मी माती, या मातीचे कण लोहाचे, तृणपात्याना खड्गकडा. कृष्णेच्या पाण्यातून अजूनी वाहतसे लाव्हा सगळा. कबीर माझा तुळशी माझा, ज्ञानेश्वर परी माझाच, जयदेवाचा जय बोला परी, माझ्या नाम्याचा नाच. जनी जनार्दन बघणारा तो, एक हृदयी एक वटे, जनाबाईच्या ओवी मध्ये माझी मजला खून पटे. इंद्रायणीच्या डोहामधली गाथा ओली ती ओली, ती माझी मी तिचाच ऐशी, जवळीक कायमची झाली. भक्तीचा मेळा दाटे, चोख्याची पैरण फाटे, निर्गुण मानवतेची पूजा करणारे करू देत भले. माझ्यासाठी भीमा काठी, भावभक्तीची पेठ खुले. कळे मला काळाचे पाऊल, द्रुत वेगाने पुढती पडे. कळे मला क्षितिजाचे वर्तुळ, क्षणोक्षणी अधिकची उघडे. दशदिशांचे तट कोसळले, ध्रुव दोन्ही आले जवळी. मीही माझे बाहू पसरुनी, अवघ्या विश्वाते कवळी. माझ्या घरची विशाल दारे, कुशालही राहोत खुली. मज गरिबाची कांबळ वाकळ, सकळांसाठी अंथरली. मात्र भाबड्या हृदयात, तेवत आहे जी ज्योत. ती विजवाया पहाल कोणी, मुक्त करून झंझावात. कोटी कोटी छात्यांचा येथे, कोट उभारू निमिषात. जय श्रीराम. नमस्कार, मी मानसी जोशी. माझी एक स्वरचित कविता सादर करते. गुंतावं सुटण्यासाठी. आयुष्य असं अन कधी तसं, आयुष्य असं अन कधी तसं, ज्याच्या दृष्टीला दिसेल तसं. समरसून त्यात जगायलाच हवं, पण सहज सारं सुटायला हवं. समरसून त्यात जगायलाच हवं, पण सहज सारं सुटायला हवं. तळ्यात मळ्यात द्वंद्वाचा भास, तळ्यात मळ्यात द्वंद्वाचा भास, नि ओढून ताणून धरला श्वास. अनंत खेळात रमायलाच हवं, पण सहज सारं सुटायला हवं. अनंत खेळात रमायलाच हवं, पण सहज सारं सुटायला हवं. सुंदर कुरूप असंतस, सुंदर कुरूप असंतस, फूल कधी काटा असेल जसं. हृदय स्पर्शून जायलाच हवं, पण सहज सारं सुटायला हवं. हृदय स्पर्शून जायलाच हवं, पण सहज सारं सुटायला हवं. कधी गोड कडू प्रारब्ध असं, कधी गोड कडू प्रारब्ध असं, कधी ऊन सावली असेल तसं. बदलणार सगळं कळायलाच हवं, पण सहज सारं सुटायला हवं. बदलणार सगळं कळायलाच हवं, पण सहज सारं सुटायला हवं. नात्यात पाशात गुंतावं असं, नात्यात पाशात गुंतावं असं, स्वप्नात सुखात रमावत असं. कुठं थांबायचं कळायलाच हवं, पण सहज सारं सुटायला हवं.
कुठं थांबायचं कळायलाच हवं, पण सहज सारं सुटायला हवं. सरतय ना वर्ष वेगात असं, सरतय ना वर्ष वेगात असं, काळामागे धावतय तसं. नव्याचं स्वागत करायलाच हवं, पण आधीचं सारं सुटायलाच हवं. नव्याचं स्वागत करायलाच हवं, पण आधीचं सारं सुटायलाच हवं. धन्यवाद. वाटेन चालता मी पायास प्रश्न केला, दमलात का सुहृद हो मज एवढेच सांगा. धीर वाढवी मनाचा आतून शब्द आला, कर्तव्य तेच मुते तू का खजील झाला. हर एक अवयवाला परतून प्रश्न केला, अजू सोबती समित्रा तो चाल मार्ग आपुला. एकाच समयी आम्ही आत्म्या सवेच आलो, जो वरी राहशी सन्मार्गी आम्ही तुझेच आहो. हितगुज हे सताही देहासवे असावे, नौका तरुण न्यावी हे ध्येयची असावे. धन्यवाद. वैभव जोशी यांची कविता आहे. तुम्ही व्हॉट्सअपवर आहात ना, तुम्ही व्हॉट्सअपवर आहात ना, तुम्ही व्हॉट्सअपवर आहात ना, तर मी तुमचा आहे. मी तुम्हाला रोज सकाळी फुलं पाठवेन, श्लोक पाठवेन, वारंवार माझा डीपी बदलून या क्षणी मी कसा दिसतो हे दाखवेन. तुम्ही पिन करेन, नच करेन, अहोरात्र तुम्हाला जज करेन. तुम्ही कुठलाही मेसेज फॉरवर्ड केला की मी तो वाचण्याआधीच छान म्हणेन. त्यावेळी तुमच्या स्वतःच्या असतील तर मी त्यांना महान म्हणेन. सतत नमस्कार, सतत हसरा चेहरा, 24/7 सस्मित सेवा. पण तुम्ही व्हॉट्सअपवर आहात ना, तर मी तुमचा आहे. मी शॉर्ट बोलतो पण स्वीट बोलतो. मला पूर्ण शब्द टाईप करायचा वीट येतो. मला काना, मात्रा, वेलांटी, उकार यांच्याशी काही घेणं देणं नाही. म्हणणं कळल्याशी मतलब. हा, स्माइली चुकली नाही पाहिजे, नाहीतर मात्र गहजब. मी सर्व ग्रुपमध्ये हजर आहे. माझी सगळ्यांच्या वाढदिवसावर नजर आहे. मला माहित नाही हे बरोबर की चूक आहे, पण मी सर्वात आधी RIP लिहायला उत्सुक आहे. मला अहोरात्र हे सिद्ध करायचंय की जगातल्या प्रत्येक विषयावर मला ओपिनियन आहे. आणि ह्या बाबतीत मी एकटाच नाही, माझ्यासोबतचा व्हॉट्सअपवरचा प्रत्येक जण आहे. मी आहे एकटेपणावरचा उतारा, व्हर्च्युअल लाटांसाठी व्हर्च्युअल किनारा. मी इथेच असतो, कुठे कुठे जात नाही. अहो, ही गर्दी खरी, आता खऱ्या गर्दीत ती बात नाही. ही माणसं, या IDs, हे स्टेटस, मेसेजेस, हे DPs, हेच माझं आता विश्व आहे. आणि एकदा माझं म्हटल्यावर कोण बघत बसतो, कोण दीर्घ आणि कोण ऱ्हस्व आहे. ही माझी एक्सटेंडेड फॅमिली आहे. आणि ह्यातच हल्ली माझी ओरिजिनल फॅमिली पण सामावली आहे. हां, तिचा असा वेगळा ग्रुप आहे, पण का होईना आम्हाला अजून एकमेकांचे अप्रूप आहे. त्यात आई आहे, ताई आहे आणि आयुष्यात प्रत्यक्ष कधी न बघितलेले रक्ताचे अनेक नातेवाईक आहेत. पण त्यांनाही भेटू कधीतरी, काय घाई आहे. सध्या श्वास घ्यायला वेळ नाही, सध्या श्वास घ्यायला वेळ नाही. इतकी माणसं जपायची म्हणजे पोरखेळ नाही. नाही म्हणायला अधूनमधून डोळे दुखतात, बोटं दुखतात. मन बास झालं हे आभासी जग म्हणत वेशीवरती अडतं. पण पुढच्या क्षणी फोनवरती देवदर्शन घडतं. पाठोपाठ येतात अनेक पायरेटेड भक्तिरसपूर्ण गाणी. देवाची करणी अन नारळात पाणी. मग मी प्रसन्न मनाने माझ्या देवाची विंडो मिटतो आणि तुम्हा सर्वांच्या विंडोमध्ये तोच देव पेस्ट करत सुटतो. मी इथेच असतो, मी फक्त इथलाच आहे. मी इथेच असतो, मी फक्त इथलाच आहे. पण तुम्ही व्हॉट्सअपवर आहात ना, तर मी तुमचा आहे. धन्यवाद. नमस्कार, मी मनीषा पुराणे. मी कविता सादर करणार आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे घरी एकच पणती मिळमिळती. कवितेचे कवी आहे वि.स. खांडेकर. घरी एकच पणती मिळमिळती, म्हणू नको उचल चल लग बघती. घरी एकच पणती मिळमिळती, म्हणू नको उचल चल लग बघती. अगणित बांधव बघ अंधारी, किर्ण रान भय भवती भारी. चरणी जीवाणू भरे शिरशिरी, चरणी जीवाणू भरे शिरशिरी. यमदूत न कीटक किरकिरती, काळोखाच्या भयान लाटा उठती फुटती पारा वाटा.
फेस कसला म्हणो तारका लुकलुकती, दिवे विजेचे धनिक मंदिरी, प्रकाश पडती परोपरी जरी, स्नेह शून्य ते सदा अंतरी, का करसी तयांची शिरगणती, अखंड नंदा दीप ज्योती, अखंड नंदा दीप ज्योती, दगडी देवा सोबत करती, नच बाहेरी क्षणभर येती, अप्सरा विलासी त्यान सती, अप्सरा विलासी त्यान सती, धाव म्हणून तव घेऊन पणती, हृदय नाचुते तिज सांगाती, सोन्याचे घर दिसती माती, रे पाहसी मागे वळून किती, रे पाहसी मागे वळून किती, पहा पुढे क्षण तीन लोचनी, रवी किरणांचे स्मरण होई, आशा नाचे ज्योत दुजा क्षणी, आशा नाचे ज्योत दुजा क्षणी, जरी विझे कोण तरी करी क्षिती, घरी एकच पणती मिणमिणती, घरी एकच पणती मिणमिणती, म्हणू नको उचल चल लग बगती.